हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत कलेजी आणि पोटा ह्यांचा मसाला. कलेजी पोटा फ्राय किंवा कलेजी पोटा मसाला. तर इथे मी कलेजी आणि पोटा घेतलेला आहे. हे 1 किलो आहे. तर इथे मी स्वच्छ धुतलेला आहे. इथे घेतलेला आहे मी 2 कांदे बारीक चिरून, 2 टोमॅटो बारीक चिरून, 2 हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता आणि ही आहे आलं आणि लसणाची पेस्ट मी करून घेतलेली आहे. तर आपण डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहे, त्यामुळे हे लवकर शिजेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा, इथे मी छोट्या कुकरमध्ये 3 चमचे तेल घेतलंय. आपण सगळ्यात आधी ॲड करणार आहे ह्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कढीपत्ता. कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकल्यानंतर बारीक चिरलेला कांदा आपण ॲड करायचा आहे. आलं लसणाची पेस्ट लगेचच ॲड करायची नाही आहे, कारण ती पेस्ट असल्यामुळे लवकर करपून जाते. त्यामुळे आपण पहिले कांदा चांगला फ्राय करणार आहे आणि मग आलं लसणाची पेस्ट ॲड करायची आहे. आता आपण कांदा छान असा लालसर परतून घेणार आहोत. हे पहा, आता आपला कांदा छान असं लालसर झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो. आता हा टोमॅटो आपण छान परतून घ्यायचा आहे 2 मिनिटं. टोमॅटो परततोय तोपर्यंत मी तुम्हाला सांगते मी मसाले काय काय घेतलेले. इथे घेतला मी 1 चमचा मिरची पावडर, 3 चमचे कांदा लसूण मसाला. हा मसाला कांदा लसूण मसाला जो जास्त तिखट नसतो. मटन मसाला घेतला आहे 2 चमचे आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. तुमच्याकडे धना पावडर असेल तर ती पण ॲड करू शकता. आता आपण हे मसाले जे आहेत ते ॲड करायचे आहेत आणि त्याच्यासोबतच ॲड करायचे आहेत 2 चमचे आलं लसूणची पेस्ट आणि टोमॅटो सोबत परतून घ्यायचे आहे छान. म्हणजे टोमॅटो शिजेपर्यंत आलं लसूण आणि मसालेही छान असे परतले जातात आणि शिजलेही जातात. आपण ह्याच्यामध्ये 1 छोटा चमचा जिरा पूड पण ॲड करत आहोत, जिऱ्याची पावडर. आता हे पहा, आपला मसाला छान असा परतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जी कलेजी पेटा आपण धुवून ठेवलेला आहे तो ॲड करायचा आहे. छोट्या कुकरला लावल्यामुळे काय होतं ना, 2च शिट्ट्यांमध्ये मीडियम गॅसवरती शिजून जातं. कढईत जर तुम्ही बनवणार असाल तर मग तुम्हाला 20 ते 25 मिनिटं पोटा शिजायला लागतो. आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहिलं आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे आणि मगच आपण हे झाकणावर शिजवून घेणार आहोत. हे पहा, आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. फक्त अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे ह्याच्यामध्ये आपण. आणि ह्याला मीडियम गॅसवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपण झाकण लावून हे पहा. आता मी गॅसची फ्लेम मीडियम करणार आहे, 2 शिट्ट्या करून घेणार आहे. हे पहा, आता आपला कलेजी पोटा वाफ गेलेली आहे संपूर्ण. हे पहा, आता झाकण खोलून पाहूया. हे पहा, छान असं आपलं चिकन आणि पोटा शिजलेला आहे. तर आता आपण हा जो रस्सा आहे
हा आपण थोडासा आटवणार आहे, त्यामुळे आपण हे गॅसवर ठेवायचं आहे आणि हा थोडासा रस्सा आटवून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपला जो आपण पाणी टाकलं होतं ना अर्धा ग्लास जे शिजायला कलेजी पोटा, ते आता आपण आटवून घ्यायचं आहे. आपण मीडियम गॅसवर ह्याच्यात 2 ते 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आपले कलेजी पोटा छान शिजलेले आहेत. आता आपल्याला फक्त हा रस्सा आटवायचा आहे. जर तुम्हाला रस्सा आवडत असेल तर तसाच ठेवा, पण हे फ्राय आणि मसाला असल्यामुळं ह्याला आपण ह्याच्यातलं पाणी आटवणार आहे. हे पहा 5-6 मिनटं झालेली आहे. मी हे चिकन आणि जे पोटा आहे त्याचा रस्सा छान असा आटवलेला आहे. आता जास्त आटवायचं नाही आहे, कारण थंड झाल्यावर आणखी घट्ट होईल. आणि इथे मी आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. आता मी ही रेसिपी तुम्हाला कलेजी पोटा मसालाची छान अशी सर्व करून दाखवते. हे पहा, आपल्या कलेजी आणि पेटा फ्राय झालेला असं मस्त गरमागरम. बघितलं मी तुम्हाला सांगितलं होतं ह्याच्यात जास्त आपण पाणी आटवायचं गरज नाही, कारण हे थोड्या वेळाने घट्ट होतं. तर हे घट्ट झालेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला सगळीकडून दाखवते. आणि कुकरमध्ये शिजवल्यामुळे पोटा जो आहे तो खूप छान असा मऊ शिजतो आणि कलेजी तर परततानेच सॉफ्ट होऊन जाते. तर तुम्हाला माझी ही कलेजी फ्राय किंवा कलेजी पोटा फ्राय मसाल्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा.